तर दे. मरता मरता जगलंय हे रोप. एकदा पूजा केली का सुरुवात झाली ना जेवण करायला. काचेची बरणी घेतले, आवळे बाबा घेतलेत. जास्त काही साहित्य लागत नाही. आठवलं आपल्या एका ताईंची कमेंट होती कालच्या व्हिडिओमध्ये की पडवीला तुम्ही खर्च किती केला. दिवस बघा उगवला. आज किती दिवसानंतर सकाळ बघते गावची. काल पण उठलो होतो पण जरा उशिरा उठलो त्याच्यामुळे बघायला नाही मिळाली. चांगलं वाटतंय. अशी सकाळी सकाळी माती असते ना ओल सोडते. सगळ्या झाडांमध्ये टाकलेलं पाणी असतं ना बाहेर येतं ते. पक्षी बघा आले, त्यांना खायला घालायला हवं. आले बघा, तांदूळ टाकलं ना तसे चिकाळा आल्या. आता ना आवाज करून ते एकमेकांना बोलवतात खाण्यासाठी. हे बघा आता येतील. आता थवाच्या थवा जमा होईल, त्यांना खाऊ दे, आपण आपलं काम करूया. आमच्याकडे इथे चूल पेटवायचं काम चालू आहे सकाळी सकाळी. कारण माहिती काय, कुणालने गरम पाणी मागितलं तर आंघोळीला. आम्हाला पण नवल वाटलं एकदम. त्याच्यामुळे लगेच मग इमर्जन्सीमध्ये चूल पेटवायचा कार्यक्रम चालू झाला आहे. म्हणजे इतक्या लवकर चूल आम्ही पेटवत नाही. आधी सगळं काम आटपतो आणि मगच पेटवतो चूल. पेटली. थोडंसं पाणी ठेवलं आहे गॅसवर तापत, म्हणजे त्याला लेट नको व्हायला. कुठला भरू? काय टाकू फटाफट, पहिला जळू तर दे. आज ना कढीपत्त्याला मला ना ताक घालायचं. तर हे बघा, हे असं टोपभर ना ताक करून ठेवलं आहे आणि ह्याचं टाकते मी. आपल्याला मागे 2-3 कमेंट पण होत्या की ताई तुमचं कढीपत्त्याचं झाड दाखवा म्हणून. तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, हे आपले नवीन आणलेले ना रोपं ती लावलेली आहेत. तर हे बघा, हे आपलं कढीपत्त्याचं रोप छान झालं आहे बघा. मरता मरता जगलं आहे हे रोप. थोडंसं ताक टाकते त्याला. हे ताक ना मी कधीपासून ठेवलं होतं पण ते जीवामृत टाकलं होतं ना, त्याच्यामुळे म्हटलं राहिलं टाकायचं. आता टाकते. ह्याला काय म्हणतात काय, पण ह्याला काहीतरी म्हणतात, आम्हाला पण माहिती नाही नाव. ते बांबू लावायचं काम चाललं आहे. ते बरोबर व्यवस्थित फिटिंग बसलं पाहिजे. आणि दुधीला आज ना भाजी काढायची आहे. थोडीफार मला वाटतं तयार झालेत. गावी नाही, मुंबईला जायच्या आधी ना काढली होती भाजी. पडवळ वगैरे बघा दिसते, ते आज काढावीच लागेल. जरा निरीक्षण चाललं आहे, काय काय तयार झालं ते बघते. पण आता येऊन कसे 2 दिवस झाले, पण ते घरातल्या कामातच सगळं टाईम गेलेलं आहे. त्याच्यामुळे फारसं असं काही बघितलं नाही. मेली आपल्या वाढतच चाललेत. काय काय झालं ते माहिती पडेल, मग काढता येईल मग संध्याकाळी. आजला काय भाजी नको, आज आहे भाजी घरात. घेवड्याची वेल बघा किती छान झाले. हे आम्हाला माहिती नव्हतं घेवडा आहे म्हणून. अडाणी शेतकरी आहे आम्ही. हे बघा, ही आहे ना घेवड्याची वेल आहे. त्याशी कोणते सांगितलं ही घेवड्याची वेल आहे आणि आता फुलं त्याला ना यायला म्हणजे लागलेत. आता आम्ही काढून टाकणार होतो. विडे कसलं रान उगवलं काय माहिती. अडाणी आम्ही. ही की नाही ह्याच्यामध्ये मला वाटतं गरमीमध्ये काहीतरी फुलं येतात.
आहे भाजी बघा तयार झाले, गिलकी वगैरे तिथे वरती पण झाले तयार, काढायला लागेल. माहिती पडतो बाहेर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 9:30 वाजता सकाळचे नाश्ता करते मी. आता जाम भूक लागली सकाळचं काम करून करून. उपमा बनवला होता नाश्त्यामध्ये. कुणाच्या बाबा आत्ताच गेले, खाल्लं त्यांनी आणि परत पुन्हा गेलेत झाडं लावायला. थोडीशी रोपं जी आणली होती ना मुंबईवरनं ती लावायची बाकी आहेत. आणि आज तुम्हाला सांगते मी, चूल आहे ना आपली ती मांडायचा विचार करते मी. म्हणजे थोडासा वेळ आहे आज, म्हणजे आज करून टाकूया. कारण किती दिवस झाले मी चूल ती काढून ठेवले पण मुहूर्त काही येत नाही आहे. तुम्हाला दाखवते मी नंतरला. काय होतं की कधी कधी अधूनमधून आहे ना चुलीवरचं जेवण खायची खूप इच्छा होते. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण सुरुवात करूया. आणि चूल तुम्ही बघितलं ती अशी लांब बघा आहे, आडवी नाही आहे, अशी उभी चूल घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपण कसं कुठे पण सहज असं ठेवू शकतो. आता मी बाहेर ना मांडून आले, आता बघते कुणाच्या बाबांना दाखवते जागा वगैरे कशी काय बोलतात ते, आणि मग सुरुवात करते. मग करा सुरुवात काय ती करा. आधी पूजा करायची. एकदा पूजा केली का सुरुवात झाली ना जेवण करायला. पहिलीच घरातली पेटू आता. पेटवते, टाकलेत पेटेल ती पेटेल आता आपोआप. हे बघा सुरुवात तर झाले. आता ना दोन्हीकडे की नाही पाणी ठेवले गरम परत. तोपर्यंत म्हटलं माझं दुसरं काम आहे ना मी करून घेते. पण खूप आनंद होतो आहे, तुम्हाला काय सांगू. चुलीवरती जेवण करायचं म्हटलं ना मला आवडतं. चला हे जरा गरम होऊ दे, तोपर्यंत दुसरं करून घेते मी. गिलक्या पण आहेत ना त्या पण काढ. जास्त नाही भाजी अजून तयार झाली. आपण काढली होती ना गावी, मुंबईला जायच्या आधी गावीच येतात तोंडामध्ये. जमिनी बरोबर आहेत ना, यानं लक्ष द्यायला लागतं. ते उद्याला ना हे करून ते काट्यानं तोडा, आपण मांडव घालूया. माझ्या काट्या मी आता त्या काढायला चालू आहे. कुठले बांबू? हां मग मी तेच काम करतो. काय मग त्याला गिलकी आलं ती पण काढून टाक. मग तो नाही काढणार आहे, बहा इथला तो समोर आपण काढून टाक ना. ते उगाच वाढत चाललं तिथे वरच्यावर. तो समोर बघ, तो सागाच्या इकडचा. त्याला पण आले. हा त्यालाच तर बोलते, वर गेलं ते तुम्ही गिलकी तयार झालेले आहेत. ती वेल खाली पडू दे, चालेल खाली पडली तर. काय नाही डोंगळी करत. चला हाच कोण कुठे गेला? जाऊ दे मुंगूस. चला भाजी की नाही आहे पण अशी जास्त नाही, कारण मुंबईला जायच्या आधी काढली होती. ही पडवळ तेवढी तयार झालीत आणि गिलक्या आहेत. हा भाग ना आज साफ केला सकाळी कुणालच्या बाबांनी. तर इथे की नाही सगळं झाडून घेते मी, आणि तो कचरा आहे तो जाळून घेते. इथे थोडंसं काहीतरी लावायचा विचार आहे, त्याच्यामुळे इथं जागा व्यवस्थित करून घेतलं. रान बघा किती वाढलेलं, ते कुंपण तिकडे आहे. हां किती जागा बघा, आणि दगडी वगैरे पण इथे आहेत, हे आपल्याला कामाला येणार. तर एवढं सगळं करून घेते मी. आणि बऱ्यापैकी काम बघा माझं आटपलं घरातलं.
ड्रेस तुम्हाला चेंज दिसेल कारण मगाशी ना भिजली मी थोडीशी, त्याच्यामुळे ड्रेस मग चेंज केला. आता मी घेतलं आहे वाटप भाजायला चुलीवरती. म्हणजे मगाशी पाणी वगैरे गरम केलं. खरं म्हटलं तर गोड काहीतरी बनवायचं असतं, पण आता कसं मला हे वाटपाचं जरूर आहे, त्याच्यामुळे मग मी म्हटलं आज कांदा खोबऱ्याचं वाटप काढून घेऊया आणि मग संध्याकाळच्या वेळेस एखादा गोड पदार्थ करून देवापुढे मग मी ठेवीन. मग असं सगळं आहे, तुम्हाला मी वाटप दाखवते. आणि आपल्या एक ताई आहेत ज्यांनी कमेंट केली होती कालच्या व्हिडिओवरती की त्यांना ना ते म्हणजे आवळ्याची चटणी बघा दाखवली, तर त्यांनी ते खारवलेले आवळे बघा मिठातले मी दाखवले ना, ते दाखवा म्हणून सांगितलं. तर ते मी तुमचे शेअर करते. सगळं मी रेडी करून ठेवलं आहे, पण सगळ्यात आधी वाटप काढून घेते. तर हे बघा इथे कांदा ठेवला आहे चिरून, त्याच्यात लसूण टाकलं आहे आणि हे आपलं ओलं खोबरं. तर हे सगळं ना चांगलं असं लालसर भाजून घेते. कढई पण आपली तापली, हे बघा चांगलीच गरम झाले. इथे पाणी ठेवलं आहे, ते गमकाशी ठेवलं तेच गरम पाणी भेटली. हे गेले बाजारात, थोडंसं सामान आणायचं आहे आणि कुणाला पण घेऊन येतील मग येता येता. तर म्हटलं जा तुम्ही, तोपर्यंत म्हटलं माझं मी जेवणाचं आटपून घेते. चला आडा बंद करूया, त्यांना जाऊ दे बाजारात. मी बघा इथे घेतले लापसी करायला. म्हणजे गोड काहीतरी बनवायचं तुम्हाला मगाशी म्हणाली ना, मी वाटप बघा भाजून ठेवलं आहे, सगळी तयारी केली, तेवढ्यात ते निघाले. तर त्यांना म्हटलं आडा बंद करते कारण गुरं नाही तर त्रास देतात. चला पटकन करून घेते, इथे करते झटपट होईल. मग झालं तर तुम्हाला दाखवते. आपली लापसी बघा शिजते, तोपर्यंत तुम्हाला मी हे आवळे दाखवते, मिठातले आवळे दाखवते. काचेची बरणी घेतले, आवळे बघा घेतलेत. जास्त काही साहित्य लागत नाही आणि पाणी लागतं, हळद आणि मीठ. तर अगोदर ह्या बरणीमध्ये मी मीठ टाकते. मीठ नाही सॉरी. तर अगोदर मी या बरणीमध्ये हळद टाकते आणि मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त, कारण ते छानपैकी असे खारवलेले पाहिजेत म्हणून. हे आता आपल्या अंदाजाने म्हणजे आपण किती खाऊ शकतो मीठ तसं त्याप्रमाणे टाकायचं. इथे मी 1.5 चमचा टाकते. आता ह्यात टाकते हे पाणी. आता हे साधं पाणी आहे, गरम पाणी नाही घेतले, साधंच घ्यायचं. आता हे आवळे टाकते. आवळे स्वच्छ धुतलेले आहेत. आवळे ना बुडतील ना एवढं पाणी टाकायचं अगोदर. खूप मस्त लागतात आणि आपल्या तब्येतीसाठी पण हे खूप छान आहे. थंडीतून तर चांगलं, आपली प्रतिकारशक्ती वाढते. तुमची मुलं जर का आवळे खात नसतील तर अशा प्रकारे द्या. आता हे किती दिवस लागणार ना तयार झालं आहे तुम्हाला मी सांगते. आता हे चांगलं असं मिक्स करून घेते. आपलं मीठ आहे ना चांगलं असं विरघळायला पाहिजे. झालं बघा, हे आता चांगलं मिक्स झालं. आता हे झाकण लावून ठेवून द्यायचे 15 दिवस. तर हे जे आवळे आहेत ना 15 दिवसामध्ये तयार होतात, छान असे सॉफ्ट होतात आणि मस्त लागतात, एकदम चविष्ट लागतात खायला. मला जाम आवडतात. आणि हे असं बघितलं ना का हे आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे बघूनच. कालची चटणी पण खूप टेस्टी मस्त झाली होती. म्हणजे जेव्हा तुम्ही 15 दिवसानंतर बरणी उघडाल आणि जर का पाणी तुम्हाला असं वाटलं की असं बुरशीसारखं बघा होतं, हे म्हणजे नाहीच होत पण कधी जर का झालं तर पाणी चेंज करून टाकायचं. म्हणजे पूर्ण पाणी काढून टाकायचं, दुसरं नवीन पाणी टाकायचं, पुन्हा त्यात हळद आणि मीठ भरून ठेवायचं. म्हणजे हे जोपर्यंत आवळे संपत नाही तोपर्यंत हे असे पाण्यातच ठेवायचे मुरत. तुम्हाला एक आठवण सांगते, आम्ही जेव्हा लहान होतो ना ते आमचे वडील असे बनवायचे. म्हणजे आवळे ते मोठ्या साईजचे असायचे आवळे आणि तसे बनवून ठेवायचे बरणीमध्ये आणि मग आम्ही आवडीने खायचो. छान लागतात. तुमच्या मुलांना द्या असं बनवून, खूप प्रतिकारशक्ती खूप वाढते. आणि लहान मुलांना बघा, लहान मुलांना काय मोठ्या माणसांना पण बघा असे खारवलेले आवळे असतात ना म्हणजे आवडतात. हे कसे जास्त आता आंबट लागत नाही, मस्त लागतात, त्याच्यामुळे तुम्ही हे खाऊ शकता. चला आता माझी लापसी पण तयार झाले. छान असा सुगंध येतोय. आणि लापसीची रेसिपी आहे ना मी तुमच्याशी शेअर केलेली आहे बघा आधी. तुम्हाला जर का हवी असेल ना तर मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही बघा तिथे जाऊन. आणि देवाला नैवेद्य पण देते.
हा बघा देवाचा नैवेद्य दाखवून झालंय. छान वाटतं ना. झालं फायनली आपली चूल बघा मांडून झालेली आहे. आत्ता की नाही चुलीवरती मी ठेवलं आहे भात शिजत. म्हणजे आज असा विचार केला आहे की सगळं जेवण मी चुलीवरतीच करीन. मगाशी वाटण काढलं, आता भात ठेवलं आहे, लापसी बनवली मगाशी. म्हणजे 3 पदार्थ झालेत आपले करून. आणि आता बघू बाकीचं काय असेल ते मी करीनच चुलीवरती. मला की नाही आवडतं चुलीवरती जेवण करायला, काय माहीत नाही पण आवडतं. त्याच्यामुळे आनंद होतो आहे भरपूर. आता अधूनमधून अशा छान छान रेसिपी मी शेअर करीन तुमच्याशी. आणि मगाशी तुम्हाला सांगितलं की ही चूल आहे ना, ती आता मी फिक्स जागा नाही मांडलेली आहे. म्हणजे अजून कसं आपलं पडवीचं बघा काम बाकी आहे. त्याच्यामुळे पडवीचं काम पूर्ण झालं का नंतर मग फिक्स जागा चुलीची केली जाईल. मगाशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणेच. आणि मग सगळं व्यवस्थित होईल. आता पडवीच्या कामावरनं मला आठवलं, आपल्या एका ताईंची कमेंट होती कालच्या व्हिडिओमध्ये की पडवीला तुम्ही खर्च किती केलात. तर सांगते तुम्हाला, हे सामान किती आमच्याकडे होतं. म्हणजे चिरे आणि वाळू आहे ना आपल्याकडे होती, त्याच्यामुळे तो खर्च नव्हता आम्हाला फक्त मजुरी आणि सिमेंट लागलं ना त्याचाच खर्च झाला. तर टोटल खर्च झालेला आहे 10,000 रुपये. 1,500चं सिमेंट लागलं आणि मजुरी 8,500 रुपये झालेली आहे. तर असं 10,000त आपलं सगळं पुढची मागची पडवी तयार झाली. आणि आता अजून कसं म्हणजे भरपूर बाकी आहे अजून. लाद्या बसवायच्यात. तुम्हाला मी मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की लाद्या बसून घेणार आम्ही, म्हणून हा कोबा ना कच्चाच केलेला आहे. आणि प्लास्टर करणार आहे. आता हे जे दिवाळ बांधले ना समोर त्याला प्लास्टर करायचं आहे आणि पत्रे लावून घेणार आहेत. तर हे कसं सगळं पावसाच्या आधी करून घेणार, त्याच्यामुळे चाललं आहे सावकाश चाललेलं आहे. सगळी चौकशी आमची ना चालू आहे. म्हणजे बजेटच्या हिशोबाने आमचं सगळं चाललेलं आहे. आणि साईडने ना ग्रिल लावून घेणार. की एका ताईंची कमेंट होती की तुम्ही दिवाळ म्हणजे पूर्ण पॅक का नाही केलं, तर ग्रिल लावून घ्यायची. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण पॅक नाही केलं. म्हणजे मोकळी हवा राहील आपल्या पडवीमध्ये वर खेळतो, त्याच्यामुळे मग ग्रिल लावायचा आम्ही विचार केला आहे. तर होईल ते पण सगळं सावकाश होईल. पण छत वगैरे जे घालायचं आहे ना, छप्पर वगैरे ते पावसाच्या आधी करून घेणार. पण खूप चांगलं झालं आहे पडवी झाल्यामुळे. तर ताई तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आणि तुम्ही जर का व्हिडिओ बघत असाल तर जरूर मला कमेंट करून सांगा. तर चला मग मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.